महाराष्ट्र आणि अर्थातच देश पातळीवरील राजकारणात ज्यांच्या नावाचा आणि कार्यकर्तृत्वाचा दबदबा आहे अशा राणे कुटुंबाच्या प्रत्यक्ष सहभागाशिवाय कोकणातील निवडणूक होणं अशक्य आहे हे वारंवार स्पष्ट झालंय। राणे आडनावाचा राजकारणातील वावर हा भल्याभल्यांची झोप उडवणारा ठरत असतो। सिंधुदुर्गचे सुपुत्र आमदार रवींद्र चव्हाण यांच्या भाजपा एकनिष्ठतेची आणि संघटन कौशल्याची पोचपावती तर त्यांना थेट महाराष्ट्र भाजपाचं प्रदेशाध्यक्ष पद बहाल करून भाजपाकडनं देण्यात आली। तिकडे त्या सावंतवाडीच्या राजकारणातून उदयास आलेले आणि संपूर्ण कोकणभर आपल्या कार्यपद्धतीनं आणि नम्र स्वभावानं प्रत्येकाला हवं हवंसं वाटणारं व्यक्तिमत्व म्हणजे भाजपाचे युवा नेते विशाल परब यांच्यातील नेतृत्वाची ताकद नेहमीच अधोरेखित होत आली। विशाल परब यांनी जोडलेला दांडगा जनसंपर्क अगदी त्याही पलीकडे जात आपल्या नम्र स्वभावामुळे प्रत्येकाशी जोडलेला मनसंपर्क हा सावंतवाडीच्या राजकीय पटलावर अरेरावीची अन अवकाशची भाषा वापरणाऱ्यांसाठी अभ्यासाचा विषय झालाय हेही तितकंच सत्य आहे। सावंतवाडीत भाजपाच्या सुरू झालेल्या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून नामदार नितेश राणे, आमदार रवींद्र चव्हाण आणि विशाल परब या त्रिसूत्रीची ताकद पुन्हा एकदा अधोरेखित झाली। विशेष म्हणजे या उद्घाटन कार्यक्रमाच्या निमित्तानं बहुप्रतीक्षेअंती राणे कुटुंब आणि विशाल परब हे एकाच मंचावर एकत्र वावरतानाचं चित्र पाहायला मिळालं। या त्रिकुटाचं एकत्र येणं म्हणजे सत्ता, संघटन आणि विकास संकल्पाचा महासंगमच आहे असं म्हणायला निश्चितच हरकत